नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन गव्हर्नमेंट जॉब या आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पर्यावरणाशी रिलेटेड एक महत्त्वाचं लेक्चर बघतोय, अगदी थोडक्यामध्ये बघणार आहे. आणि याच्यामध्ये आपला टॉपिक असा आहे की आपण वाघांची संख्या आपल्या देशामध्ये काय झाली आहे याच्याबद्दल डिस्कशन करतोय. कारण हा टॉपिक रिसेंटली न्यूजमध्ये होता आणि तुम्हाला माहिती असेल महाराष्ट्रातला एक वाघ, त्याचं आय थिंक जय नाव होतं, तो सुद्धा गायब झाला होता. त्याच्यामुळं तो बऱ्याच वेळेस चर्चेमध्ये होता, त्याचे रिपोर्ट्स वगैरे टी व्हीवरती बरेच आले होते. तर त्याच्यामुळं हे करंट टॉपिक आहे, तुमच्या एक्झाममध्ये असं विचारू शकतात. आणि पर्यावरणाशी जे प्रश्न असतात ते जास्त करून जे करंट न्यूजमध्ये आहे त्याच्याशी संबंधित विचारले जातात. तर आपण पर्यावरणाचे ऑलरेडी एक दोन लेक्चर टाकलेत, एक डेली पोल्युशनशी रिलेटेड आहे, तो पण एक्झाममध्ये बनू शकतो. आणि आणखीन एक आहे, तर तुम्ही विजन करंट अफेअर्स किंवा विजन करंट इशू, तुम्हाला राईट हँड कॉर्नरला एक लिंक येईल, तिथून तुम्ही सगळे लेक्चर बघू शकता करंट अफेअर्सवाले. ओके, तर आता या लेक्चरची आपण सुरुवात करूया. देशामध्ये पूर्ण जी वाघांची संख्या आहे याच्यामध्ये एकूण 6% वाढ झाली आहे असा एक रिपोर्ट आला आहे. आधी 2014 त्यांच्या जनगणनेनुसार किंवा त्यांच्या गणनेनुसार 2226 वाघ होते देशामध्ये, आता त्याच्यामध्ये 6% वाढ झाली असा एक रिपोर्ट आला आहे. तर हे जे ऑब्झर्वेशन होतं किंवा हे जे त्यांची मोजणी होती ही 13 व्याघ्र प्रकल्पांमध्ये किंवा व्याघ्र अभयारण्यांमध्ये कॅमेरे लावून, कॅमेरा ट्रॅप म्हणतात त्याला, त्या पद्धतीनं मोजण्यात आले. तर असं दिसून आलं की 6% वाघांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. ओके, सध्या देशामध्ये 2200 रॉयल बेंगॉल टायगर्स आहेत आणि 7900 आसपास बिबटे आहेत. ओके, तर 2200 रॉयल बेंगॉल टायगर्स आहेत हे लक्षात ठेवा. तर हा जो हे कॅम्पेन जो होतं त्यांचं, ते मोजणी जी केली त्यांनी वाघांची, तर ही 13 व्याघ्र अभयारण्यांमध्ये केली. तर या लेक्चरच्या आपण शेवटी अभयारण्यसुद्धा बघणार आहे, म्हणजे व्याघ्र प्रकल्पासाठी आहेत ते वाले. तर आता जगामध्ये ह्याच्याकडं जे पर्यावरणाशी रिलेटेड जे अवेअरनेस आहे किंवा पर्यावरणाशी रिलेटेड कन्सर्न अशा मीटिंग वगैरे कशी सुरुवात झाली ते आपण बघू. तर जागतिक स्तरावरती पर्यावरणाशी संबंधित पहिली अशी बैठक ही स्टॉकहोम्समध्ये करण्यात आली होती. आणि त्या स्टॉकहोम्सच्या बैठकीतून असं ठरवण्यात आलं की जागतिक स्तरावरती काहीतरी पर्यावरणाशी संबंधित कायदे बनवणे आवश्यक आहे, काही कार्यक्रम बनवण्याची सुद्धा गरज आहे. तर यानुसारच आपल्या देशामध्ये 1972 व्याघ्र प्रकल्पाची घोषणा करण्यात आली. त्यानंतर 1973 त्याच्या अंमलबजावणीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि भारत सरकारने टायगर टास्क फोर्स आणि नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटी याची स्थापना करण्यात आली. आणि त्यावेळेसची जर जुन्या आकडेवारी जर बघितली, देशामध्ये वाघांची संख्या अतिशय कमी होती. 2006 फक्त 1400 वाघ होते. आणि 2000 आपण आत्ताचा 14 जर विचार केला तर 2226 वाघ आहेत. तर भरपूर अशी आपल्या या वाघांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. भारतामध्ये एकूण 50 टायगर रिझर्व्स आहेत वेगवेगळे. आणि ह्याच्यासाठी म्हणजे जर आपण पूर्ण जगामध्ये जर विचार केला तर जगाच्या 70% वाघांची संख्या ही आपल्या देशामध्ये आहे, त्यामुळं इंडियाला टायगर्सचं होमसुद्धा म्हणलं जातं. ओके, तर आता आपण हे प्रकल्पाची किंवा हे जी मोजणी आहे वाघांची मोजणी कशी करतात ती बघू. तर वाघांची जी मोजणी आहे तर त्यांच्या गणनेसाठी एक टेक्निक यूज केली जाते आणि त्याचं नाव आहे रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन टेक्निक. तर हे महत्त्वाचे एक्झाममध्ये विचारू शकतात की हे टेक्निक किंवा वाघांच्या जनगणनेसाठी किंवा वाघांच्या संख्या मोजण्यासाठी कुठल्या टेक्निकचा वापर केला जातो, तर रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन टेक्निक. ओके, तर आपण हा या लेक्चरमधला तुमच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जो वाघांची गणना असती ही किती वर्षातून केली जाते, म्हणजे त्यांची गणना दरवर्षी केली जाते का 2 वर्षातून एकदा केली जाते की 3 वर्षातून एकदा, हे तुम्ही सर्च करा. आणि हा महत्त्वाचा प्रश्न एक्झाममध्ये बनू शकतो, तर व्यवस्थित त्याला सर्च करा आणि त्याचा आन्सरसुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. ओके, तर आता आपण बघू की लोकसंख्येनुसार त्यांच्या गणनेनुसार तर टॉप 5 राज्य कुठले आहेत 2014 वाघांच्या संख्येनुसार. तर 1 नंबरला आहे कर्नाटक, तिथं 406 वाघ आहेत 2014 गणनेनुसार ही आकडेवारी. उत्तराखंडमध्ये 340, मध्य प्रदेशमध्ये 308, तामिळनाडूमध्ये 229 आणि जे महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्रामध्ये 190. ओके, तर हे सगळे महत्त्वाचे आकडेवारी येते, कर्नाटक, त्यानंतर उत्तराखंड, त्यानंतर मध्य प्रदेश, तामिळनाडू आणि महाराष्ट्र. आता आपण महाराष्ट्रामध्ये वाघांची संख्या किंवा वाघांचे प्रकल्प कुठे कुठे आहेत ते बघूत.
तर महाराष्ट्रामध्ये व्याघ्र प्रकल्प जे आहेत ते 6 वेगवेगळ्या ठिकाणी आहेत: मेळघाट, ताडोबा, पेंच, बोर, नायजिरा आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, त्याला चांदोरी म्हणतात. ओके, तर भोरमध्ये सुद्धा आहे मेळघाट, ताडोबा, पेंच, भोर, नागझिरा आणि चांदोरी. तर ही सगळी नावं आहेत प्रकल्पांची आपल्या महाराष्ट्रातल्या, महत्त्वाची होती. तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करा त्याला, तुमच्या एक्झाममध्ये पर्यावरणाशी संबंधित प्रश्न आला तर हा बनू शकतो. ओके, तर आता आपण काही ज्योग्राफीशी रिलेटेडसुद्धा या आजच्या दिवसामध्येच लेक्चर्स अपलोड करणार आहे, तर तेसुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा. तर भेटूया त्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.